सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। golden sunlight. If I'm going with संस्थेच्या या पवित्र आणि आदर्श करण्याला बघून मला खूप बरं वाटलं। आपल्याला खूप खूप शुभेच्छा। आपण असंच चांगलं काम करत राहा। आपल्याला आपले सगळे युवकची ब्लेसिंग भेटणार आणि ते आपल्यासाठी महत्त्वाची गोष्टी आहे। सगळे युवकांना भेटून मला खूप आवडलं। कधी पण आमची काही मदत लागली, कधी पण आमची काही मदत लागली, आपल्याला माहिती आहे आम्ही राजघराण्यामध्ये आहे, नगरपालिकेत आहे, काही सल्ला पाहिजे काही पाहिजे प्लीज या। मला खूप आवडेल की आम्ही आपल्याला काहीतरी करिअर गायडन्स देऊ शकतो। आणि उद्या स्कूल परत सुरू होणार आहे आणि हे ऑनेस्टली सांगू तर जेव्हा मी माझा चाइल्डहूडचा विचार करत होते तर स्कूल सुरू होणार आहे तर उत्सुकता असते आपल्या मनमध्ये आणि मी तेच प्रार्थना करेन की ईश्वर आपल्याला खूप बुद्धी आणि यश देवे। नमस्कार। गेली 2012 पासून हा उपक्रम आम्ही महाराष्ट्रभर राबवतो। ह्या वर्षी 5000 स्कूल बॅग म्हणजे स्कूल किट वाटपाचा उपक्रम आहे। त्यातल्या 1000 बॅग जे आहेत ते सिंधुदुर्ग हा माझा जिल्हा असल्यामुळे कोकण कला व शिक्षण विकास संस्थेचं रजिस्टर ऑफिस असल्यामुळे 1000 स्कूल किटचं वाटप आज इथं होतं आहे। एक 400-500 मुलं उपलब्ध आहेत। ह्याचं एक सिस्टम आहे की सगळ्याच शाळेतल्या मुलांना न देता जे खरोखरच गरजू गरीब आहेत ह्याच मुलांना हा स्कूल किट पोचावा ह्या दृष्टिकोनातून हा प्रयत्न आहे। अजूनही सामाजिक उपक्रम तुमचे असतात संस्थेचे, त्याबद्दल पण काय सांगा? हो, बरेच उपक्रम आहेत ज्याच्यामध्ये आम्ही 1200+ अशी मुलं आहेत, त्यांचे एकल पालक आहेत म्हणजे सिंगल पॅरेंट असलेली अशी मुलं आहेत ज्यांना आम्ही दत्तक घेतो। महाराष्ट्रच नाही तर महाराष्ट्रासह एक 7 अजून जी राज्य आहेत त्या राज्यांमध्ये सक्षम नावाचा प्रोजेक्ट चालतो ज्याच्यामध्ये 1200 मुलं आहेत ज्यांचा आरोग्य, शिक्षण, राहणं ह्या सगळ्याचा खर्च सामाजिक संस्था म्हणून कोकण संस्था उचलते, जेणेकरून ह्यांना शिक्षण मिळावं आणि शिक्षण मिळून हे आपल्या पायावरती उभे राहावं ह्या दृष्टिकोनातून हा प्रकल्प आहे। त्याच्याबरोबरच आम्ही महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवतो ज्याच्यामध्ये लाईव्हलीहूड जनरेशन असेल, स्किल डेव्हलपमेंटचे वेगळे कोर्सेस असतील, असे अनेक कोर्सेस हे सिंधुदुर्ग जिल्ह्यात चालतात। कालही आमचा एक उपक्रम होता ज्याच्यामध्ये महिला आपल्या पायावरती उभ्या राहाव्या अशा काही गरजू 17 महिलांना आम्ही शिलाई मशीन वाटप केलं। त्याच्यानंतर स्कॉलरशिपचा उपक्रम असतो जो सिंधुदुर्ग जिल्हा आणि रत्नागिरी जिल्ह्यासाठी असतो। अनेक मुलं ज्यांना शाळेची फीस भरता येत नाही अशा मुलांसाठी स्कॉलरशिप आम्ही देतो, ज्याचे फॉर्म्स निघतात। ऑनलाईन फॉर्म्स भरल्यानंतर त्याचं इव्हॅल्युएशन करून अशा मुलांना स्कॉलरशिप दिली जाते। ह्याच्याबरोबर अनेक उपक्रम आहेत ज्याच्यामध्ये गेल्या वर्षी आम्ही 19 सिंधुदुर्गातल्या शाळांना आणि महाराष्ट्र, गोवा आणि गुजरात जर विचार केला तर 200 शाळांना कमर्शियल वॉटर फिल्टर दिले, ज्याच्या माध्यमातून एक 75,000 रुपयाच्या आसपासचा हा कमर्शियल वॉटर फिल्टर आहे, ज्याच्या माध्यमातून अनेक मुलं ज्यांना चांगलं पाणी पिता येत नाही, पोर्टेबल ड्रिंकिंग वॉटर नाही, अशा पाण्याचा म्हणजे स्वच्छ पाणी त्यांना मिळावं ह्याच्यासाठीचा प्रयत्न आहे। अनेक शाळांचं पालघर, रायगड असेल, ठाणे असेल, अनेक शाळांमध्ये आम्ही टॉयलेट कन्स्ट्रक्शन करतो, त्याच्यानंतर तिथं सॅनिटरी वेंडिंग पॅड मशीन लावतो। असे अनेक विविध कार्यक्रम आहेत। सरकारबरोबरचा सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी मायग्रंट जी लोकं आहेत, बाहेरून जी लोकं येतात ज्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो, तर अशा मुलांसाठी पण आपण आरोग्याच्या वरती वेगवेगळ्या सुविधा देण्यासाठी औषधोपचार, त्याच्यानंतर मेडिकल कॅम्प अशा प्रकारचे विविध उपक्रम आपण जिल्ह्यासाठी राबवत असतो।